कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकार. दलित समाजाक दवरली राखीव निधी सरकारान गॅरंटी योजनेक वापरून दलिताचेर अन्याय केला. विधान परिषद सदस्य गणपती उळेकरालो आरोप. राज्यात काँग्रेस सरकार अधिकारा येऊन 2 वर्ष झाले. मागासवर्गीयांसाठी राखीव आर्थिक कोटा त्या समाजाक खर्च करणं जाऊन ती निधी दुसऱ्या खात्यात वर्गांतर करून खऱ्या मागासवर्गीय समाजाचेर अन्याय केला असा आरोप विधान परिषद सदस्य श्री गणपती उळेकर यांनी केलो. शनिवाराक जिल्हा बीजेपी घटका वतीन शहराच्या प्रीमियर हॉटेलात जाल्ल्या जनांदोलन सभेत उद्देशून तेमी उलयताले. मागासवर्गीयांसाठी राखीव दवरलेली आर्थिक निधी सरकार गॅरंटी योजनेक वापरून मागासवर्गीय समाजाचेर अन्याय करता. खरे तर हो निधी मागासवर्गीयांक उपयोग जावूं जाय. तेमगे शिक्षणाक आर्थिक अभिवृद्धीक तो पैसो वापरूं जाय. संविधान आणि आंबेडकर हेंचेबद्दल गौरवपूर्वक उलयतो काँग्रेस सरकार हे अशे अन्याय करून हीन थराचे राजकारण करता. हेजो आपूण खर निषेध करता अशें तेमी म्हटले. दलिता बद्दल खरेंच जर कळवळ उरत तर ताबडतोब येवचे बजेटा पयलीं दलिताक राखीव दवरिल्लो निधी सरकारान परत हाडचो, ना जाल्यार फुडल्या दिसांत राज्यभर बीजेपी वतीन आंदोलन करचे पडटले अशी स्पष्ट तेमी ताकीद दिली. दलित विरोधी कांग्रेस सरकार के संविधान विरोधी कांग्रेस सरकार के दुर्बल ಮಾಡಿದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಪರಿಸ್ಥಿತಿಗಳನ್ನು ದುರ್ಬಲ ಮಾಡಿದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಬಿಜೆಪಿ ದಲಿತ ಪರಕ್ಕೆ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅನ್ಯಾಯ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದ ಈ ಬೇಜವಾಬ್ದಾರಿಯುತ ದಲಿತ ವಿರೋಧಿ ನೀತಿಯನ್ನು ನಾವು ಒಪ್ಪುವುದಿಲ್ಲ. ಸದನದ ಹೊರಗೆ ಮತ್ತು ಒಳಗೆ ನಾವು ಗಂಭೀರ ಹೋರಾಟ ಮಾಡುತ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇಂದು ಮಾರ್ಚ್ 1, 2025 ಶನಿವಾರದಂದು ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಕಚೇರಿ ಬಳಿ ಬೃಹತ್ ಜನಾಂದೋಲನದ ಮೂಲಕ ಬಿಜೆಪಿಯ ನಾಯಕರು, ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ದಲಿತ ಸಂಘಟನೆಗಳು ಹಾಗೂ ಜನರು ಬೀದಿಗಿಳಿದು ಪ್ರತಿಭಟಿಸಿದ್ದಾರೆ. ಇವನ್ನೆಲ್ಲ ಅರಿತು ಸರ್ಕಾರ ತಾನು ತುಳಿದಿರುವ ಅನೈತಿಕ ದಾರಿಯಿಂದ ಹಿಂದೆ ಸರಿಯಲಿ. ಇದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಒಕ್ಕೊತ್ತಾಯವಾಗಿದೆ. ದಲಿತರ ಇಲಾಖೆಗೆ ಮೀಸಲಿಟ್ಟಂತ ಹಣವನ್ನ ಯಾವುದೇ ಕಾರಣದಿಂದ ದುರ್ಬಳಕೆ ಮಾಡಬಾರದು ಹೇಳುವಂತ ಒಕ್ಕತ್ತವನ್ನು ತಮ್ಮ ಮೂಲಕ ಮಾಡ್ತಾರೆ. ಗ್ಯಾರಂಟಿಗಳಿಗೆ ದುರ್ಬಳಕೆ ಮಾಡಬಾರದು, ಅದನ್ನ ಅವರ ಇಲಾಖೆಗೆ ಮೀಸಲಾಗಿಡಬೇಕು, ಅವರ ಶ್ರೇಯೋಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಮೀಸಲಾಗಿಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಒಕ್ಕಲಿಗರ ಆಗ್ರಹ ಆಗಿದೆ. ಮತ್ತು 7C ಅನ್ನು ರದ್ದು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಒತ್ತಾಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಬಿಜೆಪಿಯ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ದಲಿತ ವಿರೋಧಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಪರಿಶಿಷ್ಟ ಜಾತಿ ಹಣವನ್ನು ದುರ್ಬಳಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡಿರುವಂತ ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. कारवार किमसात कॅन्सर केंद्र स्थापनेक आवश्यक लिनॅक बंकर निर्माण कामगारीचे शिलान्यास. कारवार सुपर स्पेशालिटी आस्पत्री मंजूर करूक प्रामाणिक प्रयत्न करता असे राज्याचे वैद्यकीय शिक्षण खात्याचे कौशल्याभिवृद्धी आणि जीवनोपाय खाते मंत्री डॉक्टर शरण प्रकाश पाटील यांनी सांगले. तेमी शुक्रवाराक जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत,
कारवार वैद्यकीय विज्ञान संस्था, आरोग्य आणि कुटुंब कल्याण इंजिनिअरिंग घटक हेमगेल्या जोड पालवान कारवारच्या वैद्यकीय विज्ञान संस्थेन आयोजन केलेल्या कार्यक्रमात उलयताले. जिल्ह्याच्या जनतेली आणि जनप्रतिनिधीली खूप वर्षाच्या मागणी आशिल्ल्या सुपर स्पेशालिटी आस्पत्रे निर्माणाक मागणी असून ती मुख्यमंत्र्यांच्या नजरेखाण आस्पत्रे निर्माण करचे प्रयत्न बेगीच बेग करतलो असे त्यांनी सांगले. थोड्याच दिवसात कारवारच्या किमसात 450 बेडाचे आस्पत्रे उद्घाटन जावचे असून सध्या तेजी उपकरणां बसोवचे कार्य सुरू असा. सध्या कारवार वैद्यकीय संस्थेत 3.75 कोटीचे कॅन्सर केंद्र जावचे असून 2 महिन्या भितर कामगारी पूर्ण जातली. नंतर कॅन्सर उपचारासाठी दुसऱ्या जिल्ह्यात वयचे पडना. सध्याच MRI मशीन बसयतले असे त्यांनी सांगले. जिल्ह्याच्या युवाक उद्योगाक आवश्यक अशें प्रशिक्षण दिवची व्यवस्था करची अशी त्यांनी सल्लो दिलो. कर्नाटक राज्य मार्केटिंग कन्सल्टंट एंड एजन्सीचे अध्यक्ष तसेच कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश यांनी सांगले की कॅन्सर आस्पत्रे जावूक आवश्यक लिनॅक बंकर तयार करच्या कामगिरीक शिलान्यास केले ही आनंदाची गोष्ट. 450 बेडाची आस्पत्रे सज्ज जावचे हेजेन स्थानिकाक सुलभ जातले असे त्यांनी या वेळार सांगले. कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळचे आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधचो. निवृत्ती जीवनाची शुभेच्छा. कारवार तालुक्याचे हळगा बोळशिट्टा निवासी श्री रवींद्र शांता नायक हेमी KDCC बँकात 38 वर्सां सेवा करून शुक्रवार 28 फेब्रुवारी 2025 दिसा वयोनिवृत्ती जालात. तेमी 1988 सालात KDCC बँक कारवारच्या उळगा ब्रँचात सेवेत रुजू जावन 1992 सालात मुर्डेश्वर ब्रँचात, 1994 सालात हेड ऑफिस शिरसी, 2010 सालात शिरसी ब्रँचात, 2016 सालात बनवासी ब्रँच, 2017 सालात NM यार्ड शिरशीत हिंगा काम करून 38 वर्सां सेवा करून 28 फेब्रुवारी 2025 दिसा सेवानिवृत्ती जालात. तेमी KDCC बँक एम्प्लॉईज सोसायटीचे निर्देशक म्हणून 15 वर्सां अवधीत युनियनाचे जॉईंट सेक्रेटरी पदार आशिल्ले. आपल्या सेवा अवधीत ग्राहक आणि आपल्या बँकेच्या कर्मचाऱ्याकडेन शिस्तबद्ध आणि प्रेमान वागून RS नायक अण्णा अशी नामन जोडिले. रवींद्र शांता नायक हेमका KDCC समस्त कार्यकारी मंडळीन आणि KDCC बँक नौकर संघाच्या अध्यक्ष सर्व सदस्यांक खास कार्यक्रम आयोजित करून RS नायक हेमका निवृत्ती जीवनाची शुभेच्छा देऊन तेमगेले भावी जीवन सुखमय आणि आनंदाचे जाऊ अशी प्रार्थना केला. 2 मार्च 2025 दिसा रवींद्र नायक हेमी शिर्शीच्या अक्षय गार्डन हिंगा
सांजेर 6:30 वाजताना खास कार्यक्रम आयोजित केला असून बरे मागप्यान, हितचिंतकान, मित्रमंडळीन सगळ्यान तेमकां शुभेच्छा दिवूक मुद्दाम अक्षय गार्डन शिरसी हिंगा हजर रावचे अशे दिलीप प्राणे बोळशिट्टा हळगाव हेमी माध्यमा मार्फत कळयला। कारवारच्या दांडेली पेपर मिलात विदेशांतल्यान येवच्या लाकडी चिप्साची वाहनां रस्त्यार जाला धोकादायक। कारवारच्या दांडेलीच्या पेपर मिलला कच्चा माल म्हूण विदेशांतल्यान लाकडाचे चिप्स आयात जाता। ही लाकडी चिप्स आफ्रिका देशांतल्यान समुद्र मार्गान गोंयच्या वास्को बंदराचेर येतात। थिंच्यान ट्रकाच्या सहाय्यान दांडेली हाडतात। कोरोना काळात या चिप्साची आयात बंद जाल्ली जाल्यार बऱ्याच वर्सांनंतर परत असली चिप्साची आयात सुरू जाल्ली असून गोंयच्यान ट्रका मार्फत ती दांडेली हाडतना वाहतुकीसाठीर अनमोड रामनगर राष्ट्रीय महामार्ग आणि रामनगर जगलपेट गणेशगुडी दांडेली रस्त्याचो वापर करतात। सध्या हो रस्तो रामनगर अनमोड महामार्गाचे काम सुरू असून हो रस्तो स्थानिकाल्या वर्दळीचो आसा जाल्यार या रस्त्यान चिप्स ट्रकधारक नेमाचे उल्लंघन करून फायदो मेळोवसाठी क्षमतेपेक्षा जास्त लाकडी चिप्सा भरून व्हरतना रस्त्यार पण अपघात जावचो संभव असून या चिप्साची वाहतूक करूक स्पर्धा लागिल्ल्या प्रमाणे चालक वाहन चलयतात आणि या बारीकशा रस्त्यान वाहन चलोवचे खूप धोकादायक आसा। हेजेर खाकी वर्दीवाले अधिकारी कारवाई करतले काय कितें असो प्रश्न सार्वजनिकाक पडला। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। एडमिशन सुरू आसा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळार सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।